अभी तो छान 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 मनी माऊच बा कस गोर गोर पान हो हो छान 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 मनी माऊच बा कस गोर गोर पान हे गोट्या छान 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 हो तू गाणं गाणं गातो म्हणजे बाय अगदी तू कशा बाय बाय कशा करते बाय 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 Baba, my God, today is 25th of July. That means Arpita is 8 months old. And Arpita is doing bye-bye. Arpita, bye-bye. Bye. Bye. Bye-bye. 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 हो बेटू तू एवढं कसे करायला शिकला बेटू माझ्या म्हणजे गोष्टीला अम्मा बरे अम्मा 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 अर्पिता बाय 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 बाबा तू बाबा बोलायला शिकला हो आणखी पण काय काय बोलायला शिकला माझ्या बाळ हो हे बाळू अपितू छान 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 मनी माऊच बाळ म्याव अपितू म्याव म्याव छान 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 अच्छन एक प्रभात संगीत गा पाहू वृंदावनम परित्याज्य पादमेकं न गच्छामि वृन्दावनं परित्याज्य पादमेकं न गच्छामि चला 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 गाणं गा नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच टिक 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 नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच काळा काळा कापूस पिंजला रे ढगांशी वारा झुंजला रे अभी बाय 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 अभी तू बाय बाय काय झालं अभी बा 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 बोल बा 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 प प प म विचारात डुबलोय आम्ही हो ब